राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई केली असून या कारवाईमध्ये एक आयशर टेम्पो, स्विफ्ट कारसह 190 बॉक्स गोवा बनावटीचा अवैध मद्यसाठा असा एकूण 26,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य आयुक्त कांतीलाल उमाप, पुणे विभागाचे विभागीय उपायुक्त प्रसाद सुर्वे, सोलापूरचे अधीक्षक नितीन धार्मिक आणि उपाध्यक्षक आदित्य पवार यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क ब विभागाचे निरीक्षक अंकुश औताडे आणि निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक सोलापूरचे निरीक्षक सुदर्शन संकपाळ, दुय्यम निरीक्षक सुनील पाटील झगडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर आणि जवान अण्णा करचे, प्रकाश सावंत, चेतन वनगुटी, नंदकुमार वेळापुरे, किशोर लुंगसे, विकास वडमिले आणि विजय शेळके यांच्या पथकानं 18 ऑक्टोबर रोजी रात्री 7 ते 9:30 सुमारास शेटफळ ते कुर्डवाडी रस्त्यावर शेटफळ चौकालगत हॉटेल शिवप्रसाद धाब्यासमोर यशस्वी कारवाई केली आहे. यामध्ये 4 संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. विलास मोराळे, कृष्णा मुजमुले, गणेश जाधव, मिलिंद मगर यांना अटक करून त्यांचे ताब्यातील एक स्विफ्ट कार, आयशर टेम्पो असे दोन वाहने आणि गोवा बनावटीचे विविध ब्रँडचे एकूण 190 बॉक्स जप्त करण्यात आले. संशयित आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 चे कायद्या अंतर्गत गुन्ह्याची नोंद केली असून पुढील तपास निरीक्षक सुदर्शन संकपाळ हे करतायत. सोलापूर राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळालेल्या माहितीच्या आधारे काल दिनांक 18 ऑक्टोबर 2021 रोजी सायंकाळी 7 वाजेपासून 9:30 वाजेच्या दरम्यान कुर्डुवाडी शेटफळ तालुका मोहोळ या ठिकाणी आमच्या पथकाने निरीक्षक भरारी पथक, निरीक्षक ब विभाग, उप अधीक्षक श्री पवार तसेच मी स्वतःच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी पाळत ठेवली असता त्या ठिकाणाहून गोवा राज्य बनावटीची आणि महाराष्ट्र राज्यात प्रतिबंध असलेली गोवा दारूची वाहतूक होत असल्याचे आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही कुर्डुवाडी शेटफळ या रोडवर शिवप्रसाद धाब्यासमोर आम्हाला एक आयशर टेम्पो मिळून आला, त्याची झडती घेतली असता त्यामध्ये गोवा बनावटीची दारू मिळून आली. त्या सदरच्या टेम्पोत एकूण 190 बॉक्स मिळून आले आणि त्याची किंमत जी आहे ती 13,90,000 आहे. सदरच्या कारवाईत आम्ही इतर आयशर टेम्पो आणि त्या टेम्पोला एस्कॉर्टिंग करणारी एक मारुती स्विफ्ट डिझायर अशी दोन वाहने जप्त करण्यात आलेली आहे आणि सदर कारवाईत एकूण 4 आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. सदरच्या आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 कलमाखाली गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभाग महाराष्ट्र राज्याचे मान्य आयुक्त कांतीलाल उमप साहेब, विभागीय उपायुक्त श्री प्रसाद सुर्वे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. प्रतिनिधी प्रकाश नगरे, न्यूज 24, सोलापूर.